नमस्कार, मी जुली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. बेटर लिव्हिंग या विशेष भागातून आपण रोज भेटत असतो आणि संवाद साधत असतो. दैनंदिन जीवनात ज्या गोष्टी आपल्याला वापरायच्या असतात त्याबद्दलच्या खास टिप्स मी तुम्हाला यातून सांगत असते. आणि हे आहे आपलं कोकण 7, दैनिक कोकण 7. आणि या दैनिक कोकण 7 मधला बेटर लिव्हिंग पेजमधून आज आपण वेगवेगळ्या गोष्टींवर भाष्य करणार आहोत. तर सुरुवात करूया ज्योतिषशास्त्रापासून. तर बुधामुळे काही राशींचं भाग्य उजळेल आणि मोठी प्रगती होईल असं ज्योतिषशास्त्र सांगतंय. तर ज्योतिषशास्त्रानुसार बुध सध्या मीन राशीत आहे आणि आता गोचरचा मेष राशीत प्रवेश झालाय. बुधाला ग्रहाचा राजकुमार म्हणतात आणि बुध हा धन, बुद्धिमत्ता, व्यवसाय कारकाचा आहे. त्यामुळे बुध मेष राशीत प्रवेश करेल. तर शुक्र आणि राहू आधीच मेष राशीत आहेत. अशा स्थितीत मेष राशीत बुध, शुक्र आणि राहू यांच्या संयोगाचा सर्व राशींवर मोठा प्रभाव पडेल. त्यामुळे जाणून घेऊयात त्या कोणत्या 3 राशी आहेत ज्या बुध गोचर शुभ परिणाम देईल. तर मेष राशी, बुधाचं गोचर करून तो फक्त मेष राशीत प्रवेश करेल आणि त्याचा सर्वात शुभ प्रभाव मेष राशीच्या लोकांवर होईल. मेष राशीच्या लोकांच्या व्यक्तिमत्वाचं आकर्षण वाढेल, धनलाभ होईल आणि तुम्हाला इच्छित नोकरी मिळू शकते. रखडलेली कामं पूर्ण होतील. त्यानंतर कर्क, बुधाचा राशीबद्दल कर्क राशीच्या लोकांसाठी चांगला आहे. तुमची चिंता कमी होईल, अपार संपत्ती मिळेल, संतान सुख मिळेल, मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते आणि आरोग्याशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. एकूणच हा कार्यकाळ पूर्णपणे अनुकूल आहे. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल असं ज्योतिषशास्त्र सांगतं. कुंभ, बुधाच्या राशीमुळे कुंभ राशीच्या लोकांना चांगला फायदा होईल. विशेषतः व्यवसाय करणाऱ्यांना मोठा नफा होऊ शकतो. त्यानंतर नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. नोकरीत इन्क्रीमेंट, प्रमोशन मिळू शकतं आणि गुंतवणुकीसाठी वेळ चांगली आहे. त्यामुळे या 3 राशींचं भाग्य उजळेल असं ज्योतिषशास्त्र सांगते. त्यानंतर हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला खूप शुभ मानलं जातं आणि तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा वास असल्याचं मानलं जातं. वास्तुशास्त्रातही तुळशीला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. वास्तूनुसार घरात तुळशीचं जर तुम्ही रोप लावल्यानं सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि तुळशीच्या रोपापासून मंजिरी उगवल्याचं तुम्ही अनेकदा पाहिलं असेल. मान्यतेनुसार जेव्हा तुळशी मंजिरीवर पडते तेव्हा तुळशीला दुःख होतं. पण आज आम्ही तुम्हाला काही सोपे उपाय सांगणार आहोत ज्याचा अवलंब केल्याने तुम्हाला संपत्ती आणि समृद्धी मिळेल. त्यासोबतच तुळशीचं रोप हिरवेगार राहील. तर तुळशी मंजिरीचे उपाय कोणते? तर भगवान शिवाला अर्पण करा. हिंदू धर्मग्रंथ आणि पुराणांमध्ये म्हटलंय की भगवान शिव आणि त्याचा पुत्र गणेश यांना तुळशीचं पान अर्पण करणं निषिद्ध आहे. त्यानंतर तुम्ही भगवान शंकराला मंजिरी अर्पण करू शकता. तुळशी मंजिरी अर्पण केल्यानं तुम्हाला कौटुंबिक सुखाचा लाभ मिळेल. एखाद्या व्यक्तीच्या जीवनात प्रेमाची कमतरता असेल किंवा वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील तर अशा व्यक्तींनी दुधात मंजिरी मिसळून शिवाला अभिषेक करावा. गंगेच्या पाण्यात मंजिरी मिक्स करून ठेवा. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यात फायदेशीर आहे. म्हणूनच कोणत्याही शुभ दिवशी गंगेच्या पाण्यात मंजिरी मिसळा आणि आठवड्यातून 2 दिवस घरात शिंपडा. असं केल्यानं तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होईल असं वास्तुशास्त्र सांगतं. लाल कपड्यात तुळशी मंजिरी मिक्स करून ठेवा. हा सुद्धा तुम्ही पर्याय करू शकता. ही मंजिरी बांधून घराच्या त्या ठिकाणी ठेवा जिथं तुम्हाला तुमचे पैसे ठेवता. असं केल्यानं तुम्हाला घरी देवी लक्ष्मीचा वास करेल आणि तुम्हाला कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. त्यानंतर शुक्रवारी लक्ष्मीला मंजिरी अर्पण करा. दर शुक्रवारी लक्ष्मीच्या चरणी तुळशीची मंजिरी अर्पण केली तर असं केल्यानं लक्ष्मी तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करेल असं वास्तुशास्त्र सांगते. त्यामुळे तुमचा विश्वास असेल तर तुम्ही या उपाय योजना करू शकता. त्यानंतर मनी प्लांटनं खोलीला नवा लूक कशा पद्धतीनं देऊ शकतो? तर अलीकडे आपण सर्रास पाहतोय की छोट्या छोट्या झाडांचा वापर करून घर सुशोभीकरण केलं जातं आणि खरं तर अशा गोष्टींमुळे पॉझिटिव्ह एनर्जी कायमच राहते. तर आपण हेच जाणून घेणार आहोत आता की या मनी प्लांटमुळे आपण घराचं सुशोभीकरण कसं करू शकतो. तर मनी प्लांट जिथं ठेवेल त्या दिशेकडे अचानकच लक्ष जातं. हवं असल्यास तुम्ही याचं सोनेरी पानांना कापून वेगळे लूक देऊन अधिक आकर्षक बनवू शकता. प्लांटला एखाद्या कंटेनर, बाटलीत किंवा वॉसमध्ये ठेवलं असेल तर त्याचे पाणी प्रत्येक आठवड्यानं बदललं पाहिजे. बाटलीत किंवा कंटेनरमध्ये पाणी पूर्ण वरपर्यंत भरू नये. थोडी जागा रिकामी ठेवणंही आवश्यक आहे. जर तुम्ही मनी प्लांटचा वापर करत असाल तर या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. चांगल्या वाढीसाठी आणि पोषणासाठी मातीत खत घालावं आणि रोपांना उन्हात ठेवावं. या रोपाला आधार देण्यासाठी मॉस्टिकचा
वापर केल्यानं वाढ चांगली होऊन सौंदर्य वाढतं आणि मनी प्लांटच्या पानांना नेहमी स्वच्छ ठेवायला पाहिजे. पानांवर जर धूळ बसलेली असेल तर ओल्या कापडानं पुसून त्यांची स्वच्छता राखणंही तेवढंच गरजेचं आहे. आणखीन काही आपल्या बेटर लिव्हिंगमधून आपण पाहूया. तर एका संशोधनात असं आढळलंय की चॉकलेट खाण्यामुळे हृदयाचे ठोके अनियमित होतात. तर हे संशोधन नेमकं काय आहे आणि तुम्ही जर चॉकलेट मोठ्या प्रमाणात खात असाल तर हे जे संशोधन आहे ते तुम्ही नक्कीच ऐकलं पाहिजे. नियमित चॉकलेट खाण्यामुळे हृदयाचे ठोके जे आहेत ते अनियमित होण्याचा धोका नव्यानं करण्यात आलेल्या संशोधनामध्ये व्यक्त करण्यात आला आहे. नियमित चॉकलेट खाण्याचा जगभरातील जवळपास 33 दशलक्ष लोकांना फटका बसलाय. मागील अभ्यासामध्ये चॉकलेट खाण्यामुळे विशेषतः डार्क चॉकलेटमुळे हृदयाच्या आरोग्यामध्ये सुधारणा होत असल्याचं आढळून आलं होतं. अमेरिकेतील हार्वर्ड TH स्कूलमधील संशोधकांनी हृदयाचे ठोके कमी पडण्याची नेमकी काय कारण आहेत याबाबत अधिक संशोधन केलं. ही स्थिती का कारणीभूत होते त्याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून त्यावर काय उपाय करण्यात येईल याची माहिती सध्या देता येणार नसल्याचं संशोधकांनी सांगितलंय. हे संशोधन हर्ट या नियतकालिकेमध्ये प्रसिद्ध करण्यात आलंय. संशोधकांनी या अभ्यासासाठी 55,502 लोकांना सहभागी करून घेतलाय आणि यामध्ये 26,400 पुरुष आणि 29,100 महिलांचा समावेश होता. त्यांचं वय 50 ते 64 दरम्यान होतं. सहभागी लोक आठवड्यातून किती वेळा चॉकलेट खातात याचं संशोधन करण्यात आलं आणि चॉकलेट खाणाऱ्यांच्या हृदयाच्या ठोक्यांचं प्रमाण कालांतरानं जे आहे ते अनियमित झाल्याचं दिसून आलं. तसेच हृदयाशी संबंधित आजारांमध्ये 10% वाढ झाल्याचं संशोधकांना आढळून आलं. त्यामुळे अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही याबाबतचं जे संशोधन आहे ते सर्च करून देखील पाहू शकता. त्यानंतर मीठ जे असतं ते मीठ आहे ते पाण्यात टाकून पिण्याचे काही फायदे आहेत. तर ते फायदे कोणते तर ते आपण पाहूया. अन्नापेक्षाही अधिक पाण्याची गरज असते. दिवसाला 10 ग्लास पाणी प्यायल्यानं शरीर स्वस्थ राहण्यास मदत होते. आपल्या शरीरात 70% पाणी असतं. सकाळी रिकाम्या पोटी पाणी पिणं चांगलं मानतात, मात्र पाण्यात मीठ टाकल्यास त्याचा परिणाम दुप्पट चांगला होतो असं एक संशोधन सांगतंय. मिठामध्ये असलेले मिनरल शरीरासाठी फायदेशीर असतात. मिठाचं पाणी प्यायल्यानं ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतं. मीठ टाकून पाणी प्यायल्यानं तणाव कमी होण्यास मदत होते. तसेच झोपही चांगली येते. जेव्हा तुम्ही मीठ टाकलेलं पाणी पिता तेव्हा लाळग्रंथी सक्रिय होते. याचा परिणाम पचनशक्तीवर होतो, ज्यामुळे पाचनतंत्र सुधारतं. मिठामध्ये सल्फर, झिंक, आयोडीन आणि क्रोमियम सारखे मिनरल्स असतात, ज्यामुळे त्वचेची सफाई होते. शरीरावर कोणत्या भागाला सूज आली असल्यास त्यावरही फायदेशीर आहे मिठाचं पाणी आहे. तुम्हाला नीट झोप येत नाहीये तर त्यावर काळं मीठ मात्र फायदेशीर ठरू शकतं. त्यानंतर तुम्ही फार जुन्या लोकांकडून ऐकलं असेल की शिकेकाई केसांसाठी फार चांगली असते किंवा सुरुवातीच्या काळात म्हणजे फार जुनी लोक जी होती ती केसांसाठी शिकेकाईचा वापर करत होते आणि आत्तासुद्धा अनेक जे प्रोडक्ट्स येतात त्यामध्ये आमच्या साबणामध्ये कसं शिकेकाई आहे हे सांगून जाहिरात केली जाते. तर या शिकेकाईमुळे कसा फायदा होतो केसांसाठी ते आपण जाणून घेऊया. शिकेकाई या औषधी वनस्पतीची मोठ्या प्रमाणात लागवड भारतभर आणि पूर्व आशियात सापडते. शिकेकाईची फळं वाळवून दळून त्याची पावडर वापरली जाते किंवा शिकेकाईचा ओला पाला पाट्यावर वाटून तो केसांसाठी वापरला जातो. आता शिकेकाईची केस तणकट आणि तजेलदार व्हायला खूपच मदत होते. ही वनस्पती उष्ण आणि कोरड्या कटिबंधात वाढणारी आहे. केसांमध्ये कोंडा न होण्यासाठी शिकेकाईचा खूपच उपयोग होतो. आजच्या युगात आपण इतके साबण, शॅम्पू विकत घेत असतो, पण शिकेकाई हे एक नैसर्गिक बॉडी केअर आणि हेअर केअर प्रोडक्ट्स म्हणून आहे. जसं मी तुम्हाला अगोदरच सांगितलंय, त्याची जर कोणत्याही शॅम्पू कंडिशनरला नसते आणि शिकेकाईमध्ये नैसर्गिक तेल, शॅम्पू आणि नैसर्गिक कंडिशनर असतं. त्यामुळे शिकेकाईमध्ये खूप प्रमाणात सॅपोनियन हे रसायन आढळतं आणि हे नैसर्गिक द्रव्य आहे. या द्रव्यामुळे फेस निर्माण होतो, त्यामुळे स्वच्छतेला हातभार लावतील असे अंश असतात. हे रसायन नंतर साबण उत्पादनासाठी देखील वापरलं जातं. त्यानंतर शिकेकाईचा वापर उन्हाळ्यात खूप प्रभावी ठरतो आणि डोक्याला एक थंडाई येते. शिकेकाईच्या बरोबरीनं नागरमुठा, वाळलेली संत्र्याची सालं, वाळवलेली मेहंदीची पानं या गोष्टीही वाटल्या जातात आणि शिकेकाई वापरायची असल्यास दळून आणलेली शिकेकाई आदल्या दिवशी रात्रीच लोखंडाच्या भांड्यात भिजवून ठेवतात. सकाळी अंघोळीपूर्वी ती शिकेकाई उकळून घ्या म्हणजे त्याचं सर्व सत्व एकजीव होतं आणि केसांवर त्याचा छान परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. आणखीन एक काही महत्त्वाच्या गोष्टी ते म्हणजे तुम्ही
सुपर फास्ट पद्धतीनं 4K मूव्हीज आणि 5G नेटवर्कवर स्विच करण्याचे खास फायदे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. हळूहळू सर्व मोबाईल नेटवर्क कंपन्या या 5G सेवा उपलब्ध करून देत असतात. मागच्याही भागात आपण पाहिलं की अनेक आता मोबाईलच्या नेटवर्क कंपन्या आहेत त्या 5G सेवा सुरू करत आहेत. आता तुम्हीही जर 5G नेटवर्कमध्ये अपग्रेड करण्याचा विचार करत असाल तर त्याचे काही फायदे आहेत आणि ते तुम्हाला आता मी सांगते. आधी 2G, मग 3G, आता 4G, नंतर 5Gचं युग आलं. एकीकडे दूरसंचार कंपन्या एअरटेल, जिओनं त्यांच्या सर्कलमध्ये 5G सेवा देण्यास सुरुवात केली आहे, जे आपण मागच्या भागात सुद्धा पाहिलं होतं. तर आता भारतातील अनेक शहरांमध्ये 5G नेटवर्कही सुरू करण्यात आलं आहे. बऱ्याच मोबाईल युजर्सनी त्याचा वापर देखील सुरू केला आहे. 4Gच्या तुलनेत 5Gचं नेटवर्क फास्ट असणार आहे हे आपण जाणतो, पण त्याचे इतरही काही दमदार फायदे आहेत. ते फायदे कोणते ते आपण पाहूयात. पहिल्यांदा जाणून घेऊयात की 5G म्हणजे काय. 5G हे सुपरफास्ट नेटवर्क आहे. ते मोबाईल ते 5व्या पिढीचं मोबाईल नेटवर्क आहे. त्यानंतर हे नवीन जागतिक वायरलेस स्टँडर्ड आहे आणि 5G नवीन प्रकारचं नेटवर्क असून याचा स्पीड अफलातून असतो. 5G वायरलेस तंत्रज्ञान, हाय मल्टी GBPA ESP, डेटा स्पीड आणि अल्ट्रो लेटन्सी, अधिक विश्वासार्हता, प्रचंड दमदार नेटवर्क या साऱ्या क्षमतांमध्ये येतं आणि या नेटवर्कचे बरेच फायदे आहेत. त्यानंतर सध्या भारतात मोठ्या प्रमाणात हे जाळं पसरतं आहे. जिओ, एअरटेल आपली 5G सेवा देशभरात विस्तारत आहे. जिओनं आतापर्यंत 2345 शहरांमध्ये 34 राज्यांमध्ये 5G सेवा सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे एअरटेल सध्या 500हून अधिक शहरात 5G सेवा देत आहे. नुकतंच त्यांनी म्हणजेच 12 एप्रिलला लडाखसारख्या उंच ठिकाणी ही 5G सेवा सुरू केली आहे. सर्वच ग्राहक या 5G सेवांचा उपभोग घेऊ शकतात आणि 4Gच्या तुलनेत 20 ते 30% अधिक फास्ट स्पीड तुम्हाला यात मिळू शकतो. अशा पद्धतीनं आता लवकरच आपल्याला 5G नेटवर्कसुद्धा मिळणार आहे. त्यामुळे आपल्यासाठी एक दिलासादायकच बाब आहे. अशा अनेक मुद्द्यांवर आज आपण बोललो आहे. तुम्हाला आणखीन कुठले मुद्दे, कुठले विषय बेटर लिव्हिंगमध्ये जर जाणून घ्यायचे असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला नक्की विसरू नका आणि पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.